नमस्कार मित्रमैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये। आज आपण आलेलो आहोत पावना लेक या ठिकाणी। आमच्या कंपनीचे खूप सारे मित्रमैत्रिणीकडे आलेले आहेत। ऑलमोस्ट 80 लोक आलेले आहेत। तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सुमारे 6 आणि 6 वाजता हा तुम्हाला रमणीय वातावरणामध्ये असा तुम्हाला व्ह्यू भेटतो। तर तुम्ही इकडे पाठी जर पाहू शकाल तर इकडे सगळे टेंट आहेत। म्हणजे हा जर डोंगर तुम्ही बघितलात ना, हा जो माझ्या पाठी डोंगर दिसतोय, तिथे खूप सारे टेंट असतात, पावना लेक टेंट म्हणतात। तर इकडे अशा आपल्या गावी अशा मई असतात ना, मई, तर प्रत्येक मईमध्ये म्हणजे ही जागा त्याची, तर इकडे टेंट आहे। ते बघा इकडे आमचे टेंट आहेत, त्यानंतर इकडे थोडे वरती टेंट आहेत आणि तिकडे देखील टेंट आहे। म्हणजे आणि तिकडे समोर देखील तुम्हाला टेंट दिसतात। तर हा बेसिकली लेकच्या आजूबाजूला त्या लोकांनी असे टेंट बांधलेले आहेत। तर आतमधलं परिसर मी तुम्हाला आता पुढे दाखवतो की आमचे टेंट कोणते आहेत। तर पावना लेक पासून इथे वरती आल्यावर तुम्हाला अशा स्टेप्स आहेत। तर तिथे बेसिकली आमचे टेंट दिलेले आहेत, हे दाखवतो तुम्हाला। तर बघा आमचे कंपनीचे 80 लोक आलेत ना, तर बेसिकली हे बघा हे सगळे ह्या सगळ्या टेंटमध्ये ते लोक राहिलेले आहेत। ते बघा अशा एकदम सुंदर प्रकारे टेंट त्या लोकांनी डिझाईन केलेलं आहे। आणि संध्याकाळच्या टायमाला तर थंडी देखील खूप आहे। बेसिकली तुम्हाला बार्बेक्यू असतं रात्री, बार्बेक्यू नंतर तुम्हाला अनलिमिटेड जेवण देखील असतं आणि मग लाईव्ह म्युझिक आहे। ते आता मी पुढे तुम्हाला दाखवीन, जसं जसं वेळ होईल तसं मी तुम्हाला दाखवत जाईन। Come on!
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं की कशा प्रकारे इकडे टेंट हे आहेत, खूप सारे टेंट अवेलेबल आहे. तर आमचे कंपनीचे सगळे मुलं आहेत आणि माझे मित्रमैत्रिणी आहेत. तर आम्ही एक चांगला एकदम उपक्रम इकडे मांडला आहे बघा. सगळ्यांनी प्रत्येक टीम तिकडे बेसिकली कंदील सोडतात आहे बघा. सगळे आकाश कंदील सोडतात आकाशामध्ये. अनुभव बघा, आकाश कंदील आकाशामध्ये सोडताना की चांगला अनुभव येतोय तुम्हाला. ए बैठो ना. हिंदुस्तान मेरा जूता है जापानी, नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए, नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए. दूध की सफेदी नीमा से आए, रंगीन कपड़ा भी गिर गिर जाए, सबकी पसंद नीमा वॉशिंग पाउडर ने मागी शाम मस्तानी, मदहोश ये जान मुझे कोई खींचे तेरी ओर लिए जान. एक प्यार का नगमा है वो जो की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है. एक प्यार का नगमा है छू गए मेरे मन को, किया तूने का इशारा. एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई, क्या हुआ ये ना पूछो, कुछ ऐसी बात हो गई. बरसात भी आकर चली गई, बादल में गरज कर. काल मी तुम्हाला दाखवलेलं की रात्रीचं जेवण काय होतं इकडे. त्यानंतर आम्ही थोडंसं गेम्स वगैरे खेळलो रात्रीचे पत्ते वगैरे आणि मग झोपी गेलो. नंतर सकाळी आता आम्ही उठलो सुमारे 7:30 वाजता सगळे उठले. तर इकडे चहा नाश्ता वगैरे केला. त्यानंतर नाश्त्यामध्ये सकाळी कांदेपोहे होते, त्यानंतर चहा होती आणि बुर्जीपाव होता. आणि आता खाऊन आता निघालो आहे. सकाळी उठलेलो त्या टायमाला ऑलमोस्ट 13 ते 14 डिग्री टेम्परेचर होतं आणि तोंडाने अक्षरशः वाफा येत होत्या. खूप चांगलं वातावरण आहे आणि खूप सारे लोक होती आणि खूप लोकांबरोबर उलट जास्त आपल्याला मजा येते. तर एवढंच बोलून मी आजचा माझा व्हिडिओ इकडे एंड करतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.